पुढील उद्योगरत्न पुरस्कार स्वीकारण्यासाठी या मंचावरती मी सन्मानित करतोय सिंधुदुर्ग, कोकण, महाराष्ट्र, भारत मर्यादित नव्हे तर जगभरात पर्यटकांच्या तोंडावरती नाव असलेलं अर्थात देवबाग तारकर्ली, या देवबाग तारकर्लीमधीलच तारकर्ली पर्यटन संस्थेचे अध्यक्ष सहदेव साळगावकर यांना या कोकणशाहीच्या मंचावरती निमंत्रित करतोय। पर्यटनाला आदरातिथ्याचं जोड देताना स्वतःचा ब्रँड निर्माण करणाऱ्या साळगावकर यांचा सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद वाटत आहे।